पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार समीर मुंगीरशेख कात्रज परिसरातील चंद्रभागा वाईन्स येथे चहा पिण्यासाठी थांबले होते. यावेळी दुपारी 12:30 सुमारास तिघांनी दुचाकीवरून येत समीर यांच्यावर काही करण्याच्या 6 गोळ्या झाडल्या. या गोळीबारामध्ये समीर यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर कात्रज परिसरात तणावाचं वातावरण असून मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली आहे. पोलिसांनी सध्या मृतदेह ताब्यात घेतला असून त्याला शवविच्छेदनासाठी पाठवून देण्यात आलंय. या घटनेत एका आरोपीला ताब्यात घेण्यात भारती विद्यापीठ पोलिसांना यश आलंय. एकंदरीतच या घटनेमुळे पुण्यात खळबळ उडाली आहे. समीर हुसेन मनूर हे बिल्डरचा व्यवसाय करणारे व्यावसायिक आहेत. त्यांच्या आपसातील आर्थिक व्यवहारातून त्यांचे जुने मित्र आहेत मेहबूब सैफन बलोरगी यांनी त्यांच्या आपसातल्या देण्याघेण्याच्या व्यवहारावरून पैशाच्या देण्याघेण्याच्या व्यवहारावरून त्यांच्यावर गोळीबार करून त्यांना जागेवर ठार मारलेला आहे आणि पोलीस अधिक तपास करत आहेत. त्याबाबत एक आरोपी आम्ही पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास करत आहोत. नाही, ह्यांचा जे वाद आहे हा साधारणतः 5-7 महिन्यापूर्वीपासून त्यांच्यात आहे आणि हे जे दोघं आहेत हे जनता वसाहतमध्ये राहतात आणि पूर्वी त्यांचा पैशाचे जे देणे घेण्याचा व्यवहार होता त्याच्यातून आपसात व्यवहारातून वाद झाला होता, परंतु तो त्यांनी आपसात मिटवून घेतलेला होता. नाही, पॉलिटिकल कुठलाही बॅकग्राऊंड नाही आहे किंवा बाकी कुठलाही अँगल नाही, फक्त पैशाच्या आर्थिक देवाणघेवाणीतून वैयक्तिक देवाणघेवाणीतून झालेला वाद आहे. त्यांनी त्याचा फॉलोअप घेतलेला आहे. तो घरून निघाला, घरापासून त्याचा पाठलाग करत त्या ठिकाणी आले आणि त्याचा जो रोजचा चहा प्यायला ज्या ठिकाणी यायचा त्या ठिकाणी आले आणि त्यांना तो स्पॉट तो बरोबर बॅक साईडला पाठ करून बसलेला होता. मागून येऊन इजी मारण्याचा त्यांनी तो स्पॉट साधलेला आहे. ते घरापासून त्याच्या मागे होते. एक आरोपी ताब्यात घेतलेला आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न वाटतो तुम्हाला, इतक्या भर चौकामध्ये जिथे हजारो लोक बघितले 1-2 नाही 6 राऊंड फायर करून गोळ्या घालण्यात आल्या. बरोबर आहे, पण तो वैयक्तिक विषय आहे, कुठल्या समाजातला किंवा कुठल्या पक्षाचा किंवा राजकीय असा कुठलाही विषय नाही. हा वैयक्तिक आपसातल्या देवाणघेवाणीच्या रायवलीसला विषय आहे. आरोपींचा आधीचा काही रेकॉर्ड आहे का? नाही, जो आरोपी आमच्या ताब्यात आहे त्याचं कुठलंही रेकॉर्ड नाही किंवा जो मयत आहे त्याचंही कुठलं रेकॉर्ड नाही. पिस्टल वगैरे तपास चालू आहे.